झी 24 तास एक पाऊल पुढे। रेल्वेच्या इतिहासात ठाणे रेल्वे स्थानकाचं स्थान हे महत्वाचं आहे आणि वेगळंही आहे, कारण देशातली पहिली रेल्वे ज्या दोन स्थानकादरम्यान धावली त्यापैकी ठाणे एक आहे। रोज लाखो प्रवासी येथून प्रवास करत असले तरी प्रवाशांना मात्र अनेक समस्यांचा आढावा घ्यावा लागतो, सामना करावा लागतो। आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांनी एक प्रवासी म्हणून ठाणे रेल्वे स्थानकाचा आढावा घेतलाय। त्यांना जो अनुभव आला तो पाहता रेल्वे प्रवासी कोणत्या अवस्थेत प्रवास करत असतील हे तुमच्याही लक्षात येईल। मायानगरी मुंबई या शहराची बातच काही आवर आहे। देशाच्या कानाकोपऱ्यातून रोज शेकडो लोक इथं येतात। ही चमचमती दुनिया प्रत्येकाला भुरळ घालते। सतत धावणाऱ्या या शहराची लाईफलाईन म्हणजे इथली लोकल ट्रेन। रोज लाखो प्रवासी लोकल मधून प्रवास करतात। या शहराला वेगवान ठेवण्यात लोकलची महत्वाची भूमिका आहे। भारतातली पहिली रेल्वे सीएसटी ते ठाणे या स्थानकादरम्यान धावली। ठाणे रेल्वे स्थानकात पहिल्यांदा रेल्वे आली त्याला आज जवळपास 160 वर्ष उलटून गेली आहेत। काळाच्या ओघात इथं बरंच काही बदललं, पण या दरम्यान लोकलनं प्रवास सुखकर होण्याऐवजी तो बिकट बनत गेला। रेल्वेच्या इतिहासात विशेष महत्व असलेल्या ठाणे रेल्वे स्टेशनचं वास्तव आज आम्ही तुमच्या समोर मांडणार आहोत। आमच्या कॅमेरानं जे काही टिपलंय ते मोठं धक्कादायक आहे। लोकल प्रवाशांना प्रत्येक पावलावर संघर्ष करावा लागतो, तो संघर्ष आज आम्ही तुमच्या समोर मांडणार आहोत। ऐतिहासिक महत्व लाभलेल्या ठाणे स्टेशन समोर आपण उभे आहोत। नेहमी गजबजलेल्या या स्टेशनचं वर्णन आता मात्र बजबजबुदी असंच करावं लागेल। नवीन सर्वेनुसार सर्वाधिक गर्दी या स्टेशनवर होते, तर सर्वाधिक सुविधाही या स्टेशनवर असायला हव्यात, मात्र नेमकी उलटी स्थिती या ठिकाणी दिसून येते। तिकीट खिडक्यांपासून सुरक्षेपर्यंतचा सर्व आढावा आपण घेणार आहोत, तोही एका सामान्य प्रवाशाच्या दृष्टीतून। सोळा एप्रिल 1853 ला भारतातली पहिली रेल्वे ज्या दोन स्थानकांदरम्यान धावली त्यातलं ठाणे हे एक रेल्वे स्थानक। रोज 6.5 लाख प्रवाशांची वर्दळ असलेल्या या रेल्वे स्थानकात प्रवाशांसाठी कुठल्या सोयी सुविधा आहेत हे आता आपण पाहणार आहोत। लोकलनं प्रवास करायचं म्हटलं की तिकीट असणं आवश्यक आहे। वेळ वाचवण्यासाठी आम्ही CVM कुपन्सचा वापर करण्याचं ठरवलं। कुपन्स पंच करण्यासाठी आम्ही रेल्वे स्थानकातल्या CVM मशीन जवळ गेलो आणि रेल्वे प्रशासनाच्या अनागोंदीचा पहिला अनुभव आम्हाला आला। रेल्वे स्थानकातली CVM मशीन बंद असल्याचं आढळून आलं। ठाणे रेल्वे स्थानकात अनेक CVM मशीन्स आहेत, त्यामुळे एखादं मशीन बंद असेल असं समजून आम्ही दुसऱ्या मशीन जवळ पोहोचलो, पण तिथंही तोच अनुभव आला। एखाद दोन मशीन बंद असतील असं समजून आम्ही तिसऱ्या मशीनकडे गेलो, पण तिथंही तोच अनुभव आला। आम्ही एका पाठोपाठ सर्व 10 CVM मशीन बघितल्या, पण एकही मशीन चालू स्थितीत नव्हतं। आमची ही धडपड एका रेल्वे कर्मचाऱ्याच्या लक्षात आली आणि त्यानं CVM मशीन बंद असल्याचं इशाऱ्यानं सांगितलं, तसंच कुपनवर स्टॅम्प मारण्याचा सल्ला दिला। पण तिथंही हे चित्र होतं, कुपन्सवर स्टॅम्प मारण्यासाठी प्रत्येक जण धडपडत होता। प्रवासी घाईघाईत स्टॅम्प मारत होते, पण घाईघाईत स्टॅम्प मारताना तारीख चुकली तर विना तिकीट प्रवास केल्याबद्दल दंडाचा भूर्दंड प्रवाशांच्या माथी येण्याची शक्यता असते। पण इथलं हे चित्र काही एका दिवसापुरतं नव्हतं, गेल्या अनेक महिन्यांपासून CVM मशीन्स बंद असल्याचं नियमितपणे प्रवास करणाऱ्यांनी सांगितलं।
टिकट बुक लेने के लिए भी लाइन में खड़ा रहना पड़ता है, ऐसे थोड़ी चलता है। लेडीज के लिए तो कुछ अलग से रहना लगाना पड़ता है ना लाइन। चलो लेडीज का काउंटर अलग रखो तो लेडीज, क्योंकि जेंट्स में लेडीज सब लेडीज और जेंट्स साथ में रहते हैं तो थोड़ा मतलब रश रहता है तो अच्छा नहीं लगता है। लेडीज जेंट्स का थोड़ा अलग अलग डिपार्टमेंट करो ना तो अच्छा रहता है। त्यानंतर आम्ही ATVM चा पर्याय निवडला। तिकिटांसाठी लागणारा वेळ टाळण्यासाठी आम्ही ATVM च्या माध्यमातून तिकीट काढायचं ठरवलं। खरं तर रेल्वेनंही ATVM चा मोठा गाजावाजा केला, पण रेल्वेची ही योजना सुद्धा प्रवाशांच्या किती कामी येते हे तुमच्या लक्षात येईल। CVM प्रमाणेच ATVM च्या मशीनचीही अवस्था असल्याचं पाहायला मिळालं। जे मशीन सुरू होते तिथं रेल्वे कर्मचारी प्रवाशांना तिकीटं काढून देण्याचं काम करत होते। आम्ही ATVM मशीनमधून तिकीट काढण्यासाठी गेलो, पण तिथंही रांगेनं आमचा पिच्छा काही सोडला नाही, त्यामुळे आम्ही तिकीट खिडकीचा मार्ग निवडला। ATVM मशीन जवळ गेलो, पण ते मशीनही बंद अवस्थेत आढळून आलं। बंद असलेलं मशीन दुरुस्त करण्याचा प्रयत्न कर्मचाऱ्यांकडून केला जात होता, त्यामुळे आम्ही तिकीट खिडकीवरून तिकीट घेण्याचा निर्णय घेतला। आम्ही तिकिटाच्या रांगेत उभे राहिलो। खरं तर ती गर्दीची वेळ नव्हती, पण तरीही तिकीट काढण्यासाठी आम्हाला 15 मिनिटं लागली। इथं हे नेहमीचंच चित्र असल्याचं प्रवाशांनी सांगितलं। मोठा प्रॉब्लेम आहे पब्लिकला, एक एक माणसाला जर तिकीट काढायचं असेल तर एक एक तास लाईनीत उभं राहावं लागतं, आणि त्या हिशोबाने बघायला गेलं तर हे अपुराच पडतोय कम्पेअर टू जे पॉप्युलेशन आहे। इथे खूप पॉप्युलेशन वाढलं आहे, एकदा लाईन उभं राहिलं तर एक एक तास तिकीट भेटत नाही, खूप वेळ लागतो म्हणजे तिकीट काढण्यासाठी। ठाणे रेल्वे स्थानकावर प्रवाशांसाठी तिकिटापासून ते ATVM मशीनची सुविधा असल्याचा दावा रेल्वे प्रशासनाकडून केला जातो खरा, पण त्याचं वास्तव आत्ताच तुम्ही बघितलंय। तिकीट असो की कूपन किंवा स्मार्ट कार्ड, तुम्ही कुठलाही पर्याय निवडला तरी रेल्वे प्रशासनाच्या अनागोंदीचा फटका तुम्हाला बसणारच। कृष्णात पाटील, झी मीडिया, ठाणे। ही झाली फक्त तिकिटाची तिकीट घरांची अवस्था, पण या पुढचं चित्र यापेक्षाही भयान आहे। तेच चित्र एका छोट्याशा ब्रेक नंतर पाहत राहा लाईफलाईनचं वास्तव। झी 24 तास एक पाऊल पुढे।